मैद्याच्या पिठाची. त्याचं साहित्य दाखवते. हे मैदा 4 किलो आहे. नानकट बनवते आहे. त्याच्यासाठी आहे ना, हे मैदा 4 किलो घेतला आहे. ते 4 किलो काय एवढं जास्त का घेतलं आहे माहिती आहे का? आज माझा भाव आला आहे गावावरनं, म्हणजे गावाला बनवून देते आहे सर्वांना. त्याच्यासाठी हे आता 4 किलो मैद्यामध्ये आहे ना, हे पिठी साखर आहे. 1 किलोचं पाकिट आहे. म्हणजे 4 किलो मैद्यामध्ये हे 2 पाकिटं घ्यायची. 2 किलो पिठी साखर घ्यायची आणि डालडा 2 किलो घ्यायचा. हे पीठ पहिलं चालून घेतलं आहे. आता हे पिठी साखर अशी चालून घ्यायची, कारण का हे त्याच्यामध्ये खडे असतात ना, हे बघा असे. मग ते खडे आहे ना, नंतर चेचायचे जाडे असले तर, नाही तर असे हाताने चुरायचे. अशी साखर चालून घ्यायची. पीठ पण चालून घ्यायचं. पीठ पहिलं चाललं मी. मग तुम्हाला आता डालडा दाखवते मग टाकताना. हे 4 किलो मैदा आणि 2 किलो पिठी साखर आहे ना, ही अशी मिक्स केली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे 2 किलो आहे ना, हे वनस्पती घी आहे. त्याच्यामध्ये 2 किलो घी टाकते. याचं नाव आहे ना वनस्पती घी आहे. याला डालडा पण बोलतात. आता याच्यामध्ये आहे ना 2 पाकिटं अशी पुरी फोडायची आणि ते पीठ आहे ना, असं चपातीच्या गोळ्यासारखं करायचं आहे मळून. हे 2 किलो आहे. हे डालडा आहे. वनस्पती घी म्हणजे डालडा आहे. हे बघा 4 किलो पीठ मैद्याचं, 2 किलो पिठी साखर आणि हे डालडा आहे ना, हे वनस्पती घी, हे 2 किलो. म्हणजे असं प्रमाण घ्यायचं आपण. आता समजा तुम्ही 1 किलो आणलं ना, मैदा 1 किलो घेतला तर त्याच्यामध्ये अर्धा किलो पिठी साखर आणि अर्धा किलो हे घी असं टाकायचं. आता मी हे एवढ्या याच्यामध्ये पिठामध्ये आहे ना, एवढं घी मिक्स करून चांगलं मळायला लागतो, असं जोर देऊन आणि ते चपातीच्या गोळ्यासारखं पीठ करायचं असतं. नाही तर पाणी बिणी काहीच नाही वापरायचं. जसं पिठामध्ये आहे ना 2 किलो डालडा आहे ना, सगळं मिक्स झालं पाहिजे. मी आता किती सुकं पीठ आहे. हे आता कसं करायचं माहिती आहे का? मळून चपातीच्या पिठासारखं गोळा करायचं चिकट. लय मळायला लागतं ते, म्हणजे सगळं पीठ साखर आणि ते घी आहे ना, असं ते सगळं मिक्स करायला लागतो. 2 हातांनी मळायला लागतं. तुम्ही बनवलात ना, समजा कमी बनवायचे असतील तर 1 किलो घ्यायचं पीठ, 1 किलो मैदा घ्यायचा, अर्धा किलो पिठी साखर आणि अर्धा किलो घी घ्यायचं. घी म्हणजे शुद्ध घी नाही घ्यायचं, हे घ्यायचं वनस्पती घी अर्धा किलो. मस्त हवी तेवढी डबाभर होतील बिस्किटं नानकटं. हे असं पीठ मळेपर्यंत एवढ्यापर्यंत आला आहे, म्हणजे अर्धा तास झाला. एवढा चिकट झाला आहे. अजून किती मळायचं माहिती आहे का? आपण चपातीचा गोळा करतो ना, चपाती लाटायला, तसं तेवढं मळायचं आहे. खूप मेहनत लागते याला. नानकट आपल्याला चांगली वाटतात खायला, पण खूप मेहनत आहे. आता चांगला गोळा व्हायला लागतो. असं जोपर्यंत गोळा होत नाही तोपर्यंत ते मळीत राहायचं. डालडा नाही, आपण घी नाही जास्त घ्यायचं त्याच्यामध्ये. तेव्हा असा गोळा करायचा. असा गोळा झाला पाहिजे चांगला. म्हणजे ते कसे आपल्याला अशी गोळी बांधायची आहे ना, अशी ठेवायची आहेत. आता हे बेकरीमध्ये न्यायचे आहेत. असे पेढे बनले पाहिजेत. एवढं पीठ ते मळायचं आहे अजून. म्हणजे आतापर्यंत अर्धा तास झाला. अजून याच्या पुढे आहे ना 1 तास तरी लागेलच. असं पीठ सारखं असं जोर लावून आहे ना, असं मळायला लागतो ते. मी जास्त घेतलं आहे, मग तुम्ही नका जास्त घेऊ. तुम्ही कमीच घ्या. आणि जरा सकाळी लवकर मळला ना की दुपारी बेकरीमध्ये न्यायला बरं. ती आता बेकरीमधून भाजून आणायची. मी तुम्हाला आता पूर्ण चांगला गोळा होईल ना, तेव्हा मी आता परत तुम्हाला दाखवेन किती मिनिटांनी गोळा होतो ते. अर्धा पीठ झाला आहे मळून असा. हे बघा, असे गोळे बनवायचे. आणि आता हे डब्यातनं भरून न्यायचे, नाही तर पिशवीतनं न्यायचं प्लॅस्टिकच्या. मी आता कसं जास्त आहे ना पीठ, म्हणून मी आता पिशवीतून घेऊन जाणार आहे. ही पिशवी घेतली आहे प्लॅस्टिकची. ह्याच्यातून आता भरून मी ते पीठ नेणार आहे तिकडे बेकरीवर. मग तुम्हाला मी तिकडे गेल्यावर आहे ना परत दाखवते.
हे असं घरातून पीठ मळून आणलं, हे असं पिशवीतून भरून आणलं. डब्यातून पण आणतात पण जास्त होतं ना, म्हणून मी असं हे पिशवीतून आणलं. याने असे पेढे बनवायचे, असे पेढ्यासारखे बनवायचे आणि पत्र्यावर ठेवायचे. बघा इकडे असे पत्र्यावर ठेवायचे आणि मग ते पत्रे भरलेत ना, मग ते आतमध्ये बेकरीमध्ये घेऊन जातात भाजायला. आपले नानकट मस्त तयार झाले आहेत, छान झाले. ते बेकरीत जाऊन आहे ना, हे मस्त भाजून आणले आहेत. आणि मी किती सामान घेतलं होतं, 4 किलो मैदा घेतला होता, 2 किलो पिठी साखर आणि 2 किलो घी घेतलं होतं. म्हणजे वनस्पती डालडा घेतला होता 2 किलो. आणि त्याच्या यात आहे ना 8 किलो सगळं साहित्य झालं होतं. 8 किलोची बिस्किटं आहेत ना, हे एवढी, म्हणजे हा एक डबा फुल भरला होता. म्हणजे हा डबा हे बिस्किट आणि हे, म्हणजे हा फुल एक डबा भरला होता आणि अजून एक डबा, म्हणजे एक डबा आहे ना मी गावाला पाठवला आणि हा एक डबा फुल भरलेला आहे. म्हणजे 2 डबे बिस्किटं झाली तयार. आता तुम्हाला आहे ना 1 किलोचं मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 किलो मैदा घेतला ना, तर अर्धा किलो पिठी साखर आणि अर्धा किलो वनस्पती घी घ्यायचं, म्हणजे डालडा. त्याच्यामध्ये दुसरं काहीसुद्धा मिक्स करायचं नाही, पाणी नाही, जरासं थोडंसुद्धा जास्त घी वापरायचं नाही, तेवढंच घ्यायचं. आणि मस्त होतात, छान होतात. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे एकदम खुसखुशीत झालेली आहेत. हे बघा, एकदम मस्त छान झाले आहेत. आता आपले नानकट मस्त तयार झालेली आहेत. तुम्ही पण अशी बनवा. आणि तुमच्या इथे आजूबाजूला कुठे बेकरी असेल ना पावची, तर तिथे नेऊन तुम्ही भाजून ते लोक देतात. आपण फक्त पीठ मळून न्यायचं आणि तिथे गोळे करून आपण तिथे तयार करून पत्र्यामध्ये द्यायचे, ते लोक भाजून देतात. अजून तुम्हाला मी सांगते, तुमच्या घरात जर ओव्हन असला ना, तर ओव्हनमध्ये कसं माहिती आहे, तुम्ही थोडेसे करणार, म्हणजे समजा 10-12 पाव किलोचे असे करणार. 1-2 किलोचे जर तुम्हाला करायचे असतील ना, तर तुम्ही बेकरीमध्ये जाऊनच करा, कारण तिथे आपल्याला टेन्शन नाही. तिथे मस्तपैकी पटकन ते लोक आहे ना भाजून देतात.